नमस्कार, मी अमृता. परीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. सणासुदीच्या धावपळीत अवघ्या 10 मिनिटात तयार होणारा गोडाचा पदार्थ तो म्हणजे शेवयाची खीर. आज आपण पाहणार आहोत शेवयाची खीर. चला तर मग आजच्या रेसिपीसाठी काय साहित्य लागत आहे ते पाहूया. साहित्य: 1 लिटर दूध, शेवया या जाड शेवया आहेत, तूप 2 चमचे, अर्धी वाटी साखर, इथे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, मनुके, चारोळे, 1 चमचा गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स आपण साधारण असे कट करून घेऊयात. मी ते कट करून दाखवते. तुम्ही असे कट करून घेऊ शकता. कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये आता आपण टाकूयात 2 चमचे साजूक तूप. तूप गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण हे बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट ते थोडे 2 सेकंदासाठी परतून घेऊयात. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी शेवया टाकूयात. त्या ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घेऊयात. त्या भाजलेल्या असतात त्यामुळे जास्त वेळ काही गरज नाही आहे. 2 मिनिटांमध्ये त्यामध्ये आता आपण 1 चमचा गव्हाचं पीठ तेही आपण त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित भाजून घेऊयात. गॅस बारीक ठेवायचा आहे. इथे गॅस मोठा नाही करायचा, नाही तर ते करपू शकतं. त्यामुळे बारीक गॅसवर भाजायचं आहे. त्यामध्ये आता आपण 1 लिटर दूध आहे ते ओतूयात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 5 मिनिटासाठी व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी साखर टाकूया. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता इथे आपण खीर व्यवस्थित शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता 5 मिनिटानंतर खीर आपली किती व्यवस्थित शिजली आहे. तुम्हाला इथे जर का कमी घट्ट हवी असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ कमी करू शकता. तयार आहे आपली शेवयाची खीर.